नमस्कार मित्रांनो, वेलकम टू पूजाच रेसिपीज। आज आपण बनवायला शिकणार आहोत कटाची आमटी। ज्यावेळेस आपण पुरणपोळीला डाळ शिजवतो तेव्हा शिजवलेली डाळ चाळणीत निथळून जे पाणी राहते त्याला कट म्हणतात। त्यामुळे सर्वसाधारण ही आमटी पुरणपोळी करतो तेव्हाच केली जाते। तो कट जास्त आणि दाट असतो। त्यापासून आज आपण कटाची आमटी कशी बनवायची हे बघणार आहोत। तर कटाची आमटी बनवण्यासाठी हा कट आपण इथे काढून घेतलेला आहे। इथे 1 चमचा वाटण घेतलेला आहे। इथे लाल तिखट, हळद आणि काळा मसाला घेतलेला आहे। आणि इथे तुम्ही बघू शकता 4 लसूण पाकळ्या, काळी मिरी घेतलेली आहेत 4 ते 5, 1 बडी इलायची, 2 दालचिनी आणि 2 ते 3 तेजपत्ता घेतलेला आहे। मी इथे भांड गरम करायला ठेवलेला आहे। मी आता त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकते। ते 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। ते गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये खडा मसाला टाकून घेणार आहोत। आपलं तेल छान इथे गरम झालेलं आहे। ते लसूण टाकते, तेजपत्ता, आता जे वाटण तयार करून घेतलेलं होतं आपलं कांदा, खोबरं, अद्रक, लसूणचं आणि हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, ते टाकून घेऊया। हे छान परतून घेऊया। एक चिमूटभर मी हिंग टाकते। त्याचबरोबर इथे मी पाव चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला, 1 ते 1.5 चमचा काळा मसाला टाकणार आहे। त्याचबरोबर चवीपुरतं मीठ पण टाकून घेते मी इथे। हे छान मिक्स करून घेऊया आपण। ते थोडंसं पाणी टाकते, 1 चमचा, छोटा चमचा भर। मसाला छान शिजूया। ते मसाला छान आपला परतून झालेला आहे। हे कटाचं पाणी मी आता त्याच्यामध्ये टाकते थोडंसं। तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त टाकू शकता। तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता। आता आपण याला छान उकळ आणणार आहोत। तुम्ही बघू शकता आपल्या आमटीला, कटाच्या आमटीला छान उकळ आलेला आहे। ती आता आपण 1-2 मिनिटं उकळवून घेणार आहोत। छान तरी पण आलेली आहे। नंतर आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया। इथे आपली कटाची आमटी रेडी झालेली आहे। वरतून मी कोथिंबीर टाकून छान सजवून घेते त्याला। तुम्ही बघू शकता आपली कटाची आमटी किती छान पद्धतीने तयार झालेली आहे ते।
तर मित्रांनो, तुम्हाला आमची ही आजची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी.